मुख्यमंत्र्यांनी आज वायू प्रदूषणा संदर्भात बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीला सुरुवात झालेली आहे। मुंबईतील वायू प्रदूषणावर वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलवलेली आहे आणि याच संदर्भातील आढावा सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या बैठकीत घेत आहेत। या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे। ओमकार, मुंबईतील वायू प्रदूषणा संदर्भात मुख्यमंत्री सध्या बैठकीमधून आढावा घेत आहेत। वर्षा निवासस्थानी बैठकीला सुरुवात झाली आहे। सकाळपासूनच जवळपास 1.5 तास झाला असला तरी बैठक सुरू आहे। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिजन मध्ये सगळ्यात महत्त्वाचे अधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत। महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव सुद्धा या बैठकीला आहेत। त्यानंतर प्रदूषण नियामक मंडळाचे काही अधिकारी आहेत। या सगळ्यांसोबत एकनाथ शिंदे यांची बैठक सुरू झाली आहे। दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या, एक मुंबई आणि दुसरी महाराष्ट्राशी निगडीत। राज्यातले ज्या महत्वाच्या 17 शहरांबद्दल ऍडवायझरी जारी करण्यात आलेली आहे त्या शहरांची परिस्थिती आता काय आहे, तिथली एअर पोल्युशन इंडेक्स काय आहे, या सगळ्याचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलाय। यामध्ये MMRDA रिजन सुद्धा आहे, त्यामुळे मुंबईत येणाऱ्या काळात पुढच्या 10 दिवसात ज्यावेळी फटाके फुटण्याचे चान्सेस आहेत, सगळ्यात जास्त फटाके फोडले जातील, अशावेळी प्रिकॉशनरी मेजर्स काय असतील, हवामान आत्ताच्या घडीला हवा प्रदूषण। नक्कीच ओमकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात। सध्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वायू प्रदूषणावर बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संदर्भातील आढावा घेत आहेत। नेमक्या काय उपाययोजना केल्या जात आहेत किंवा काय उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आढावा या बैठकीतून घेत आहेत।